ही कविता मी सादर करते आहे. सावित्री आई वाचव तुझ्या लेकीला, पुन्हा जन्म घ्याया कलियुगाला. श्री भ्रूण हत्या थांबव हे फक्त सांगायला, पण वंशाचा दिवाच हवा जगायला. म्हातारपणी मुलगा सांभाळतो आई वडिलाला, अशी परिस्थिती ना आता. म्हातारपणी मुलगा सांभाळतो आई वडिलाला, झाले त्याचे उलटे विचारता कशाला. नवरीच मिळेना आता नवरदेवाला, उपवर होऊन नवरदेव म्हातारा झाला. नवरी काही मिळेना नवऱ्याला. सावित्री आई वाचव तुझ्या लेकीला, पुन्हा जन्म घ्याया कलियुगाला. बालविवाहाच्या प्रथेला तुम्हीच होत्या विरोधाला. सावित्री आईच विरोधाला होती. बालविवाहाच्या प्रथेला तुम्हीच होत्या विरोधाला. नवरी मिळत नाही हो आता नवरदेवाला. नवरी मिळत नाही नवरदेवाला म्हणून आता काय होतं बघा. आमिष देऊन पटवतात वधू पित्याला, उपवर सुद्धा होत नाही छोटी ती हो बाला. उपवर सुद्धा होत नाही छोटी ती हो बाला. संसाराचे ओझे बांधतात तिच्या गाठीला, संसाराचे ओझे बांधतात तिच्या गाठीला. सावित्री आई वाचव तुझ्या लेकीला, पुन्हा जन्म घ्याया कलियुगाला. आता काय घडतं पहा. श्रीमंताचे मागणे आले लेकीला, बापाला वाटले सुख मिळेल लेकीला. पसंती करून बाप बसतो बैठकीला, हुंड्यामध्ये गाडी सोने मागतात बापाला. ऐकत नसताना वधू पित्याने होकार भरला, लग्नासाठी बाप पहा कर्जात बुडाला. मागण्यावर पित्याच्या वाढतच गेल्या, नखशिकांत वधू पिता कर्जात बुडाला. जाच सुरू झाला सासरी सुनेला, मारहाण चटके खाणा पुणा तिच्या शरीराला. पहा पुढं काय होतं. एक दिवस पेटून देता त्यांच्या त्या सुनेला, उठल्या मोठ्या पहा अग्नीच्या ज्वाला. राख झाली तिची त्याग क्षणाला. सावित्री आई वाचव ग तुझ्या लेकीला, पुन्हा जन्म घ्याया कलियुगाला. कित्येक निर्भया नराधमांच्या शिकार झाल्या, काही तर हसत्या 6-7 वर्षाच्या कळ्या बळी झाल्या. बलात्कार करून कळ्यांचा जीव घेतला, आमिष दाखवून खोटे आश्वासन दिले. आब्रूचे लक्तर तिच्या वेशीला टांगले. आम्ही फक्त मेणबत्त्या घेऊन मूक मोर्चे काढिली, आम्ही फक्त मेणबत्त्या घेऊन मूक मोर्चे काढिली. सावित्री आई वाचव ग तुझ्या लेकीला, पुन्हा जन्म घ्या